मित्रांनो आता बघा मार्केटमध्ये ना मी रानभाजी घ्यायला आलेलो आहे. आता मला इथे करांदे भेटलेले आहेत तर ती भाजी मी घेतोय. त्या आजीकडनं आपण करांद्याची भाजी घेतली. झालं का आजी अर्धा किलो? एक टाक ना एक्स्ट्रा छोटा टाक. आणि भेंडी कशी? 30ला अर्धा. गावठी आहे का ही? मित्रांनो बघा 30ला अर्धा. हे जून नसेल ना एवढी मोठी आहे. मित्रांनो सकाळी सकाळी या मार्केटला आलो आहे मी, ठाणा मार्केटला. सगळे भाजीवाले बसतात आणि क्वचितच कुठेतरी आहेत ना रानभाजीवाले असे बसलेले असतात. नमस्कार मंडळी, मी प्रमिला पाटील कोल्हापुरी किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले एक कंद भाजी, ती म्हणजे करांद्याची भाजी. ते करांदे कसे असतात ते तुम्हाला मी आता दाखवते आणि त्याची झाडं कशी, त्याची रोपं कशी असतात ते देखील तुम्हाला सांगते. तर बघा, हे आम्ही ना मार्केटमधून आणलेलं. तर आम्ही काही गावाला यावर्षी गेलोच नाही आहे. तर हे आम्हाला तर मार्केटमध्ये आम्हाला हे करांदे मिळाले. ते अर्धा किलो बघा, छान असे मोठे करांदे आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि ह्या करांद्याचे ना अशी झाडं नसतात, ही कंद भाजी आहे. म्हणजे अशी ह्याच्या वेली असतात आणि वेलीला असे भरपूर सारे असे करांदे लागलेले असतात. तर ही करांद्याची भाजी आता मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी आता हे बघा, हे अर्धा किलो करांदे घेतले. अर्धा किलोमध्ये 6 करांदे आलेले आहेत. तर आता मी याला कापून घेते आणि उकडत ठेवते. असे याचे 2-2 तुकडे करून घ्यायचे आपल्याला. असे एकदम मस्त आतून बघ, असे एकदम सुरून कांदा कसा असतो तशापैकीच आहे ते. याची साल कडक असते, पण ह्याला मी आता ना उकडून घेणार आहे टोपामध्ये. असे उकडून घेणार याला. तर असे 2 तुकडे केल्यामुळे काय होतं, हे लगेच ना पटकन शिजतात हे. आणि जर आपण अख्खे टाकले तर थोडा 10 मिनटं अजून आपल्याला वाढतात. आता हे शिजवताना मी ना अर्धा चमचा मीठ टाकणार आहे, म्हणजे ते छान आतून पण मीठ लागलं जातं. आणि याला एक 10 मिनटं लागतात शिजायला. तर आता 10 मिनटं याला मी शिजत ठेवणार आहे आणि याच्यावर झाकण ठेवणार आहे. तर यावर मी 10 मिनटासाठी झाकण ठेवले आहे. 10 मिनटांनी आपण पाहूया. आता 10 मिनटं झालेली आहे. 10 मिनटानंतर आपण पाहूया हे उकडलेत की नाही. हे बघा, छान असे त्याला उकळे आले आहे. आता याला शिजले की नाही आपण ते पण बघायचं आपण. आता मी गॅस बंद करून घेते आणि आता हे उकडले की नाही अशी आपण सुरी घालून बघायची याच्यात. सहज सुरी गेलेली आहे. अजून एक दाखवते. म्हणजे छान उकडलेत आणि याच्यापेक्षा जास्त पण उकडायचे नाही आपल्याला. आता हे पाणी गाळून घेऊया आणि ह्याची थंड झालं ना का आपण ह्याची सालं काढून घ्यायची. थोडं आता थंड करून घेतलंय. आता ही सालं आहेत ना अशी ह्या पद्धतीने ह्याची काढून घ्यायची आपल्याला. हे बघा, छान उकडले त्यामुळे सालं अशी पटापट निघतात. ही सालं कडक असतात, त्याच्या सकट जर टाकलं ना तर तुम्हाला हे गळ्या घशाला म्हणजे असं लागू शकतात. ही कडक असतात ही. तर हे आपण अशी सोलून घ्यायची. सहज निघतात, उकडली ना छान का असे सालं निघतात. हे बघा, ह्याला करांदे म्हणतात. तर या करांद्यांमध्ये अ आणि ब असं 2 प्रकारचे जीवनसत्व असतात आणि खूप शरीराला म्हणजे पौष्टिक असते. तुम्ही ही भाजी याची भाजी करून खाऊ शकता, सूप करू शकता किंवा ही उपवासाला देखील ही भाजी चालते. तर उपवासाला मी अजून एकदा करांदे आणले ना मी तुम्हाला उपवासाची रेसिपी देखील दाखवेन. आणि हे करांदे आहेत ना चुलीवर देखील भाजून खातात, छान लागतात, एकदम चविष्ट लागतात एकदम. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळे सोलून घेते आणि चिरून दाखवते. तर आता मंडळी कढई तापत ठेवली आहे मी. कढई तापेपर्यंत तुम्हाला साहित्य दाखवते. ते हे छान आहे बघा, हे करांदे आहेत ना मी असे छान उकडून घेतलेत. जर तुम्हाला कसे हवे असतील ना तसे तुम्ही पीसेस करून घेता. मी एकदम असे बटाट्याच्या फोडी कशा करतात तसे केलेले आहेत. आणि आता त्यासाठी लागणार हे साहित्य ते हे 2 मोठे कांदे आहेत.
असे छोटे छोटे पीसेस करून घेतलेत. 2-3 कढीपत्त्याची पानं बारीक करून घेतलेत. 4-5 लसूण पाकळ्या आहेत ठेचून घेतलेत. थोडीशी मोहरी आहे आणि हिंग आहे. हिंग आपल्याला पाव चमचाच घालायचं आहे. हळद पाव चमचा आहे. लाल तिखट आहे 1.5 चमचा घेतलं आहे मी. हा कोल्हापुरी घाटी मसाला आहे. आणि चवीनुसार मीठ. आपण शिजवताना थोडंसं मीठ टाकलं होतं. आणि हे वाटण आहे बघा, म्हणजे हे कांदा खोबरं अख्खे खडे मसाला आणि थोडंसं अद्रक लसूण कोथिंबीर असं हे मिक्स वाटण आपण हे भाजून घेतलेलं वाटण आहे. जे आपण इतर भाज्यांना वापरतो ना तेच वाटण आपण ह्याला वापरणार आहे. तुम्ही मसाला वाटण नको असेल तर तुम्ही सुकी देखील भाजी करू शकता. पण ही भाजी जो मी भाकरीसोबत अशी ग्रेव्ही केली ना तर छान लागते म्हणून हे मी वाटण वापरले. आणि हा छोटा टोमॅटो एक आहे. आणि 2 पळ्या मी याला तेल वापरणार फोडणीसाठी. ते मी फोडणीत कढईत टाकताना दाखवते. ते बघा, या 2 पळ्या मी तेल घेणार आहे ह्या भाजीसाठी. तर कढई आपली तापलेलीच आहे. तर आपण मोहरी टाकून घेऊया. हे बघा मस्त छान तडतडले मोहरी. अशी मोहरी तडतडली ना का अशी भाजीमध्ये छान लागते एकदम. थोडंसं कढीपत्ता लसूण थोडंसं कलर बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं. असं परतून घ्यायचं. लसूणचा वास बघा सुंदर सुटला आहे. आपल्या वाटणामध्ये देखील अद्रक लसूण आहे तरीसुद्धा मी फोडणीला लसूण टाकलेले आहे. आणि हे कांदा. आता हा कांदा आहे ना थोडंसं ब्राऊन म्हणजे असं तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. लसूणचा कलर कसं झालं आता तसंच आपल्याला कांदा देखील भाजून घ्यायचा आहे. कांदा लवकर भाजण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं. मीठ आपण शिजवताना टाकलं होतं. तर आता या भाजीमध्ये देखील आपण टाकणार आहे. हा अर्धा चमचा मीठ आहे. छान असं परतून घ्यायचा कांदा एकदम मऊ करून. हा पाव चमचा हिंग टाकून घेतले आपण. हिंगामुळे अशी सुंदर भाजी लागते एकदम छान सुवास सुगंध सुटतो. आता यामध्येच मी टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो देखील आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे. या कंद भाज्यांना ना एकसारखीच फोडणी असते पण बऱ्याच लोकांना कसं माहीत नसतं. भाजी वेगळी दिसली की वाटतं कशा करायच्या काय माहीत, त्यांना कोणती पद्धत करायची ते देखील माहीत नसतं. पण बऱ्याचशा कंद भाज्या अशा असतात की ह्या अशा मसाल्यामध्ये जर केल्या ना तर फार सुंदर लागतात. आणि नवीन लोकांनी बघितलेली असते भाजी ना त्यांना हे कळत नाही ही भाजी कशी करायची. तर साधारण ही पद्धत सगळी सारखीच आहे. बटाट्याची भाजी आपण करतो किंवा आळूच्या मुंडळ्या करतो, सुरण कांदा करतो, त्याच पद्धतीने ही भाजी देखील करायची आहे. हे बघा छान टोमॅटो मऊ झालं आहे. आता यामध्ये मी हळद टाकून घेते आणि लाल तिखट टाकून घेणार आहे मी. 1.5 चमचा लाल तिखट होतं. आपल्या तुमच्या तिखट तुम्हाला जसं आवडतं तसं घ्या. असं एकदम साधी सोपी रेसिपी आहे. आता यामध्ये हे वाटण टाकलं आहे मी मसाला, म्हणजे आपला जे आपण नॉर्मल सगळ्या भाज्यांना वापरतो तोच मसाला आहे हा. असं मसाला टाकल्यामुळे काय होते भाजीला असं मस्त असं ग्रेव्ही सुटते आणि त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. ते बघा छान असं मस्त मसाला तेल सुटले बघा. या मसाल्याला दिसतंय का चकाकी आली. आता ह्याच्यामध्ये आपण ही भाजी टाकून घेऊया करंदे. अशी छान परतून घ्यायचे म्हणजे हे सगळे मसाले याच्यामध्ये मिक्स होतात. आणि जशी तुम्हाला जर सुकी अशी फडफडीत पाहिजे तर तुम्ही ही इथपर्यंत अशी 2 मिनटासाठी झाकण ठेवून पण गॅस बंद करू शकता. पण थोडीशी मी ग्रेव्ही भाजी करणार म्हणजे याला थोडंसं आपल्याला भाकरीसोबत खाता येईल. तर यामध्ये मी हे मसाल्याचंच पाणी आहे थोडंसं ते टाकून घेते आणि अजून थोडंसं 1 वाटीवरून टाकते.
ते छान करांदे शिजलेलं आहे. त्याला एक असं थोडीशी उकळी आली ना का आपण गॅस बंद करून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये असं कोकम चिंच देखील टाकू शकता, पण मी टोमॅटो वापरले आज, त्यामुळे मी याच्यात कोकम चिंच देखील टाकणार नाही आहे. त्याच्यामुळे सुंदर अशी चव येते. आपण यावर ना 5 मिनिटासाठी झाकण ठेवलं होतं. आता आपण बघूया, गॅस बंद करून घेऊया. भाजीला मस्त वाफ सुटली एकदम, बघा सुगंध दरवळतोय. हा, छान साईड तेल देखील सुटले असं मस्त. तर ही बघा, ही करांदे आहेत, मस्त कंद वेलाची भाजी आहे ही. आणि असे बघून वाटणार पण नाही तुम्हाला, एक कंद म्हणजे म्हणजे बघून तुम्हाला वाटणार देखील नाही की ही करांद्याचीच भाजी आहे. बघा मस्त. आता मी ही डिश सर्व करून घेते. या बाउलमध्ये ही भाजी काढून घेणार आहे. खूप औषधी गुणधर्म असतात त्याच्यामध्ये. तुम्ही जर अशी भाजी जर तुम्हाला आढळली किंवा मिळाली तर तुम्ही असे रेसिपीज देखील करू शकता. ते ना पावसाळ्यामध्ये म्हणजे बऱ्यापैकी ही पावसाळ्यामध्येच ही भाजी येते. आणि साधारण दसरा होईपर्यंत ही भाज्या असतातच. आणि ही करांद्याची भाजी आहे ना, याला हे जे कवर असतं ना, ते कवरमुळे काय होतं, ती भाजी खराब होत नाही. म्हणजे जरी तुम्ही 2-4 महिने जरी घरात ठेवले आणून, तरी त्याला काहीही खराब होत नाही. ते जसं जसं पावसाळा जवळ येईल तसे तसे त्याला मुळं फुटतात. व तोपर्यंत आपण जर ही घरामध्ये ठेवली ना आणून, तर त्याला काही होत नाही. म्हणजे जशी बटाटे कसे खराब होतात तसे हे करांदे खराब होत नाहीत. तुम्ही ही भाजी कधी अशी आणून घरात ठेवू शकता. किंवा ही जर भाजी आढळली तर तुम्ही याची अशी रेसिपी करून खाऊ शकता. खूप अशी पौष्टिक भाजी आहे. तर ही आता माझी भाजी तयार झालेली आहे आणि मी बाउलमध्ये सर्व केलेली आहे. ही रेसिपी कशी वाटली ती तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकॉन देखील दाबा. धन्यवाद.